तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। मी वाटचाल केली, शिवसेनेतून सुरुवात झाली, त्यानंतर काँग्रेस आणि आता भारतीय जनता पक्षात आहे। हा शेवटचा प्रवास आहे। आता याच्या नंतर कोणता पक्ष नाहीये। पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो अभिमानाने, मी ज्या पक्षात असतो 100% असतो, 99% पण नाही, मला आवडत नाही, 100%। कोणी जरी किती ऑफर दिली तरी दगा फटका माझ्याकडून होणार नाही। ऑफर देणाऱ्याला दगा होईल किंवा फटकाही होईल, पण माझ्याकडून होणार नाही। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।